श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो तुम्ही बऱ्याच दिवसापासून मंत्र ऐकत आहात पण तरी तुम्हाला अजून धनलाभ झाला नाही तुम्ही मनातून निराश होत आहात तुम्हाला असे वाटते स्वामी महाराजांची कृपा माझ्यावर आणि माझ्या परिवारवर का होत नाही तर प्रिय भक्तांनो आता काळजी करू नका आजचा स्वामी महाराजांचा मंत्र स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेने ऐकत राहा मग आम्ही तुम्हाला वचन देतो की तुम्हाला धनलाभ होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही भक्तांनो स्वामी महाराजांचा हा मंत्र खूप शक्तिशाली आणि चमत्कारिक आहे आजपर्यंत अनेक लोकांनी अनेक भक्तांनी या मंत्रा, मंत्राप मंत्रातून खूप सारी धन संपत्ती मिळवली आहे त्यामुळे भक्तांना आता तरीही संधी हातातून जाऊ देऊ नका तुम्ही फक्त खऱ्या मनाने हा चमत्कारिक मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून तेव्हा आणि हा मंत्र शेवटपर्यंत एकग्रस्तेने ऐका असे केल्याने हा मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणेल आणि मग स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात धनसंपत्ती येत राहील तुम्ही खूप कमी कालावधीतच धनसंपत्तीचे मालक व्हाल तुमच्या सर्व इच्छा या मंत्राने पूर्ण होतील लाखो स्वामी भक्तांनी स्वामी महाराजांच्या या मंत्राचे जप करतात स्वामींची सेवा करतात स्वामी महाराजांचे असे काही मंत्र आहेत जे कोणत्याही गरिबीला श्रीमंत करू शकतात म्हणूनच स्वामी भक्तांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही स्वामींचा एक असा चमत्कारिक मंत्र घेऊन आला आहोत जो तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकेल भक्तांनो या मंत्राने स्वामी महाराज खरंच खूप लवकर प्रसन्न होतात या मंत्राने धनसंपत्ती खूप लवकर आकर्षित होते जो भक्त खऱ्या मनाने एकशे आठ वेळा हा मंत्र जप करतो ऐकतो त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते पण अजूनही बऱ्याच जणांना या मंत्राची शक्ती माहीत नाही त्यामुळे जे अजूनही आर्थिक संकटात सापडले आहेत अनेकांना नकारात्मक शक्तीचे ग्रासले आहेत या मंत्राच्या चमत्कारिक शक्तिशाली प्रभावामुळे सर्व अडथळे दूर होणार आहेत भक्तांनो जर तुम्हाला तुमच्या दुःखी जीवनात आप आम्हापान संपत्ती आणि लाखो रुपये मिळवण्याची इच्छा असेल तर ते तुम्हाला लवकरच मिळतील तुमच्याकडे एवढी संपत्ती येईल की त्यासाठी तुम्ही सतत हा मंत्र ऐकत राहाल भक्तांनो तुम्ही फक्त स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवून या मंत्र जपासा एकसाठ वेळा ऐकत एक राहा असे केल्याने तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतकी धन संपत्ती तुम्हाला मिळेल कारण खूप सारी धनसंपत्ती मिळवण्याचे शक्ती या मंत्रामध्ये आहे हा मंत्र ऐकताना तुमची जी काही विनंती आहे ती कमेंट बॉक्समध्ये लिहायला प्रयत्न करा तुमची इच्छा नक्की स्वामींपर्यंत पोहोचेल आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होऊ लागतील स्वामींकडे प्रार्थना करा की घरातील गरिबी कायमची दूर होऊन जाऊ द्या घरात सुख समृद्धी प्रवेश करू द्या ज्यांसाठी ज्यांच्या पाठी श्री स्वामी समर्थाचा आशीर्वाद आहे त्यांचे दुःख संकटे लवकरच दूर होतील तुमच्या जीवनातून गरिबी कायमची दूर होईल त्यामुळे भक्तांनो ही, ही संधी हातातून जाऊ देऊ नका चमत्कार अनुभवण्यासाठी हा मंत्र शेवटपर्यंत ऐकत राहा चला तर मग प्रेम स्वामी भक्तांनो आजच्या या चमत्कारिक मंत्र कोणता आहे ते आपण पाहूया ओम धनाय श्री स्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धी लाभो नम ॐ नाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय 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 श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय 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 श्रीस्वामीस्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय स्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे लाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय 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 श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय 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 श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ य श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय स्वामी स्मृताय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय स्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धि लाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धि लाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी स्मर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ दनाय श्रीस्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः ॐ धनाय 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 स्वामी समर्थाय मम गृहे धनसमृद्धिलाभो नमः